आत्याबाई रानात गेल्यात. कवा धरण झालं अजून बी पत्त्या नाही त्यांचा. असंच असतं बघा आमच्या आत्याबाईंचं. जाऊ नका म्हणलं तर ऐकायच्या नाहीत आणि गेल्यावर वापस काय जल्दी यायचं नाही. बरं, आल्यावर तरी घडीभर बोलत बिलत बसतील म्हणावं का? नाव नाही. रानात ना आल्या आल्या बचा बचा 4 घास खात्याल की लगेच धुण्याचं बोचकं नदीवर नेत्याल. म्या संग येते म्हणलं तरी बी ऐकायच्या नाहीत. नव्या नवरीला आत्ताच रानाचं वारं नको म्हणतात. लईच काळजी घेतात आत्याबाई माझी. पोटच्या लेकीवानी जपत्यात मला. लग्नाच्या वक्ताला लय भ्या दावलं होतं लोकांवानी मला. साट्या लोट्याचं लगीन आहे ना का माझं. लेक आड्यात ढकलून द्यावी पण साट्या लोट्याला देऊ नये म्हणतात. बाचा बी विचार नव्हता साटं लोटं करायचा. पर कुठं बनं गेलं तवा मुकाट्या करावा लागलं. कसं व्हायचं म्हणून लय भ्या पार पडून गेलं. अहो, स्वभावच हा आत्याबाईंचा तसा. आता इतक्या दिवसानं म्या इथं आलेले की त्यांनी कवा मला 5 बोटानं शिवलं नाही का कवा तोंडाने वाईट वाकुडा शब्द काढला नाही. मायेनं मया लावल्यावानी मया लावली मला. म्या कवा असं म्हणाया गेले की माझ्याच गोडव्या गातात. एक लेक घरातनं गेली तर दुसरी लेक घरात आली म्हणतात. आता लेकीची सर कवा तरी सुनेला कशी येईल बरं. आणि आत्याबाईनं मला इतका जीव लावला नसता तर म्या बी कशाला त्यांना इतका जीव लावला असता बरं. तर असा आमच्या आत्याबाईंचा स्वभाव. ही ग आलंच नव का आत्याबाई. ही काही यायची वेळ आहे वय. अन भारा किती मोठा आलाय. मानाला हिसका बिस्का बसला म्हणजे. असंच असतं बघा आमच्या आत्याबाईंचं. आता इतकं गवत आणायचं काय काम होतं का बरं. एकुलती एक तर म्हैस 2 पेंड्या कमी आणल्या असत्या तर काय बिघडलं असतं. पर एवढ्या तेवढ्यानं समाधान होत नाही आत्याबाईंचं. कोणची बी गोष्ट पुरी केल्यासी बा चैनच पडत नाही त्यांनी. त्यांचं खरं होतं. पर उद्या काय करता काय होऊन बसलं म्हणजे. म्या लगेच उठले, आत्याबाईकडे गेले. त्यांच्या डोक्यावरचा भारा घेत म्हणले, इतका मोठा भारा आणत असंच वय. काय झालं ग. मानाला लचकट बिस्कट बसला म्हणजे. लचका कसा बसल ग. भार आणून पार खटून गेली बिचारी. खटून जाऊ का विटून जाऊ. उद्यापासून इतकं गवत आणायचं नाही. बरं बाय. आत्याबाई पाय धुवायला निघाल्या. मी त्यांना म्हणलं, आत्याबाई दमा जरा. का ग. पाणी तापवलंय पाय धुवायला. उगाच का तरास घेतीस ग. खरा तरास तर आत्याबाईलाच आहे. 2 पाय उरलेत त्यांचे. वल्या मातीत वळल्यावानी दिसतात. गार पाणी म्हणलं की चरा चरा झोंबतं. गरम पाणी म्हणलं की तेवढंच बरं वाटतं. गेले चुलीवरलं पाणी दिलं. नाहनीत गेल्यावर आत्याबाईने धुणं बघितलं आणि मला पुसलं. धुणं बांधलं नाहीस वेग अजून. आताच बांधायचं का. मग कवा बांधतीस. तुकडा खाल्ल्या खाल्ल्या येईन म्हणलं होतं जाऊन. आताच तर रानात ना आलो. तुकडा खावा जरा लवंड मग जावं की धुवायला. अगं येते की चटशिरी जाऊन. उन्हाचं नग जायचं आणि इतक्यानं बी निघाला तर म्या बीन बघा संग. बरं बाय नाही जात आत्ताच. तर मग झालं का नाही. आत्याबाईनं असं मानलं माझं. तेव्हा कुठं बरं वाटलं. आत्याबाई घरात आल्या. म्या लगेच 2 तामणं केले. आत्याबाई आणि म्या तुकड्या खाया बसलो. त्यांची रोटी कवाच रानात गेली. मग ही तिकडल्या गोष्टी करीत आम्ही जेवायला लागलो. असं जेवण होत आलं होतं तर माळ्याची गया आली. दारात आहे तवरच म्हणली, काय करायला वा सावित्रमाय. कोण आहे ग. मी हाय व सावित्रमाय. गया आतमंदी आली. भितरड्याला टेका मारून बसली.
गयाची लेक माझ्याच गावात दिली. माझ्या बरोबरच तिचं बी लगीन झालंय. गया कवा कवा जात असते लेकीला भेटाय आणि वापस आली म्हणजे हटकून आत्याबाईसनी भेटत असते. तिकडली खबरबात सांगत असते. आत्ता बी तिकडली खबरबात आणल्यावानी दिसत होती. ती टेकल्यावर आत्याबाई म्हणल्या, ये ये ग जेवायला ये. घ्या देवाचं नाव. आत्याबाईनं कमरेला हात घातला. नसेची डबी तिच्या मोहरात सारली आणि तिला पुसलं. सांगवीला कवा गेलतीस ग? नसीची डबी उघडीत गया म्हणली, का आलास की आले तिकडनं. गया सांगवीच नाली म्हणली की आत्याबाईंच्या डोळ्यात जीव गोळा झाला. म्या बी सावरून बसले. आत्याबाईने तिला पुसलं. वाड्यात गेलतीस बिलतीस का ग? गयानं पदराचं टोक बोटाला गुंडाळलं. त्याच्यावर नस घेतली. नसीचा एक फुरका मारत म्हणली, साईज म्हणलं पण मन नाही घेतलं. काळजीत पडल्यावानी आत्याबाईने पुसलं. का ग? म्हणजे तुम्हाला ठाव नाही का? गयानं असं पुसलं आणि बसली पुन्हा नस वडीत. ही गया बी लय भाजिंदी हाय. कोणची बी गोष्ट कवा सरळ सांगायची नाही. लोकांचा जीव अधोगत टांगून टाकील आणि मग कापसातनं सर्गी काढीत बसल्यावानी सारं सांगत बसेल. म्या माइंदर घाबरले. आत्याबाई बी घाबरल्या. तिला म्हणल्या, आम्हाला तर काहीच ठावं नाही ग. सांग बरं चटशिरी काय झालं ते. नाही तर राहू दे सावित्रमाय. उक तुमची सून शिव्या घालील मला. उक हिकडल्या चाड्या तिकडं करीत बसते म्हणत. तिला का वज लागलं म्हणाय. घरची मालकीन म्या हाय. माझी म्या मुक्तेर आहे. सांग बरं चटशिरी काय झालं ते. आत्याबाई कवाच असं बोलत नसतात. आत्ता मात्र बोलल्या. लय अवघड लागलं मला. काहीतरी म्हणलं होतं पण म्हणलं आताच न ग. ही काय असलं बोलत बसायची ये नाही. त्यातनं गया इथं बसल्या. उगीच आगीत तेल वतीत बसायची. झालंच तर सांगवीला बी काहीतरी झाल्यावानी दिसत होतं. ते ऐकायला मन उतावळं झालतं. पर गया कसली लंबरी. पुन्हा ऐसपैस बसली. पुन्हा तिनं नसीची डबी उघडली. एक बार माझ्याकडे बघितलं आणि म्हणली, रुक्माला मारलं म्हणून तिच्या सासूनं. आत्याबाईंच्या हातातलं घासच गळून पडलं. मला तर निव्वळ थोबाडीत मारल्यावानी झालं. रुक्मा म्हणजे आत्याबाईंची लेक. हिकडनं बघायला गेले तर ती माझी नणंद आणि तिकडनं बघायला गेले तर मी तिची नणंद. त्यांना मारलं म्हणल्यावर आत्याबाईंचे डोळे बले झाले. गयाला त्यांनी पुसलं. तुला कसं ठावं ग? समजा गावात बोलत होते की. केलं तरी काय म्हणावं माझ्या लेकरानं. सोळी हरवली म्हणा नदीवर. म्हणजे धुणं घेऊन ताडलं होतं का माझ्या लेकराला? मग घरचं धुणं कोण धुईल तर? हा ग, अजून 4 वार बी नाही ग झाले लग्नाला. इतक्या जल्दी कसं धाडलं नदीला? काय झालं गेलं माझ्या लेकराला म्हणजे कुणाचं काय घ्यावं? इथं मी हिला अंगणात लवून बी बघू देत नाही अजून. आपल्या वाणी समजू जग नसतो सावित्रमाय. असं म्हणून गया उठली. आत्याबाईला म्हणली, येते मी आता. पुन्हा येईन कवा तरी सवडीनं. गया गेली. आत्याबाईनं पत्रात तोंड खुपसलं. पत्रात तोंड खुपसून त्या रडायला लागल्या. मला एरबाटल्यावानी झालं. काय करावं काय सुचना. दुसरं तिसरं काय असतं तर चड्डीशी उठले असते. आत्याबाईपाशी गेले असते. त्यांना 4 शब्द सांगितले असते. पर असला प्रसंग आला म्हणल्यावर कसं सांगू. ही माय बी अशी कशी हाय. अगोदर नदीवर धाडू नये ते धाडलं. त्यातनं सोळी हरवली म्हणून मारलं. आत्याबाईंच्या जीवाला काय वाटत असं. ही तर तिच्या लेकीला अजून उमरा वलांडू दिला नाही का कवा वाईट वाकुडा शब्द बोलला नाही. मी ताट बाजूला सारलं. नुसतंच बसले. कवा आत्याबाईकडं तर कवा उगच इकडं तिकडं बघायला लागले.
आत्याबाई रडल्या. पुन्हा काय झालं की त्याने झड्डीशी मानवर काढली. तुंबलेल्या म्हशी वाणी माझ्याकडे बघितलं आणि झटका मारला वाणी उठलं आणि चपकन माझ्या गालात हाणलं. कदा दात खात म्हणल्या, उठ की गे भाय माले, राजाच्या राणीवाणी आकडा टाकून काय बसलीस? तर धुणं काय तुझी माय येणार आहे का धुवायला? मी मुकाट्या उठले, नाणीत गेले, धुणं बांधून काखत मारलं, नदीवर निघाले. असे 4 पावले गेले तर घरात आत्याबाई आल्या आणि माझ्या काखातल्या धुण्याकडे बघत म्हणल्या, कुठं निघालीस ग? निघाले धुवायला. फिर माघारी, अशी उन्हात निघालीस धुवायला? बिमार पडलीस तर तुझी माय येणार आहे का निस्तरायला? तुझी माय एक येड्यावानी वागली म्हणून म्या बी वागू होय? चल हो घरला. म्या काय बोलणार? म्या मुकाट्या माघारी फिरले.